गैटना बराबर बते मोटर कोणते असते मोटर कमी आता लंका नगरीचे पताई कमी चले बते भारी माता जरा पोटी थोड़ा बाई पोटी थोड़ा आ दादा मुर्गा बैसोगना फेडिगे म्हणता ಅದೆಲ್ಲ ಬಂದು ಮತ್ತು ಮಾತು ಮಾತಾಡ್ತಾನೆ ಅಂತ ಹೀಗೆ ಆ दादा ನೀಕು ನಾಯರಿಗರೆ ತಾಚಿದ ತೌತಂಗೆ ನಾನು ಸೊಪ್ಪಂತ ಊರಿನಿ ವಟವಾತೆ ನಾಡುವ್ರೆ ಅಸ್ಸಿ ನಾನು ಬಾಯ್ಬಾವ ಅಂತ ಓ ಗುಂಡ ಬಂದಾಗ ಆ दादा ಬಾವ ಅಸ್ಸಿ ಲಗ್ನ ಬಾಯ್ಕೋ ಅದೊಂದಿ ಮೈ ಅಂತ ಆ ತಲ್ಮಂತ ಸೂಪರ್ एकदम गोपिंडीಗೆ ಓ बघा नेनकरून तो सोडतो के टाकले गोपिंडीಗೆ सराई पिंडी थान पासा जिसवा हां आता सुन जिसवा राजपुरी सुनाते सोडी बाई ना बोला नन्नत्ती नंगटे मी पता भी आंतो ने बता के ना बच्चों काय मत खूप काय मत पूरा जन्माले तो काय मत त्यांची एकदा पूर्ण लक्ष माता पाहता ना डोरा काय समोर राकेश नो सीधा दोन मोtor मत पाहता दूडकी सागने एकदम बूट लागनो के मायच्या बटनी के बा बूट लाग मरते बूट न त्यांची पुरीची सही आता तिथे पहिले हो कनी सांगतो हो पूरा गाडी के सेम पक्कनी चौक मार नंगे सोडतो तोले ओके हो आता काय आजी आता सोडून क्या किती वेळ घेतले पर टकलेला आता बाबा चल कमी बपई कम से राज रे